हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल आताकुथे. आता आपण जात आहोत ऑडी A4 ची टेस्ट ड्राईव्ह घ्यायला. येस, यू हर्ड इट राईट, ऑडी A4 कारची टेस्ट ड्राईव्ह घ्यायला. आजचा थोडासा डेफिनेटली डिफरंट व्लॉग आहे, रादर डिफरंट टॉपिक आहे. देर आर सर्टन रीजन्स टू इट, रादर देर आर 3 रीजन्स टू इट. एक म्हणजे ॲक्च्युली राहुलचं कोविड वॅक्सिनेशन झालेलं आहे, त्याचा मॉडर्नाचा 2nd डोस झाला. अँड देन वी थॉट थोडीशी त्याने रेस्ट घेतली पाहिजे. ॲक्च्युली झाले त्याला 4-5 दिवस, बट स्टील आय सजेस्ट की तुम्ही ही वॅक्सिनेशन घेतल्यानंतर ॲटलिस्ट 2 डेज तरी बॉडीला रेस्ट दिली पाहिजे. सो दॅट वॉज द फर्स्ट रीजन. सेकंड वॉज आय जस्ट थॉट आय शुड टेक अ चान्स की आता ट्रॅव्हल व्लॉग्स बनवायचे म्हटल्यानंतर कॅमेरा फ्रेंडली तर झालंच पाहिजे. कॅमेरा हातात घेऊन व्लॉग्स करता आले पाहिजेत. अँड दॅट इज वॉट आय थॉट आय जस्ट प्रॅक्टिस टू इट. सो आय ग्रॅब द अपॉर्च्युनिटी. अँड थर्ड रिझन म्हणजे आमच्या फ्रेंडकडे ही कार आलेली ऑडी A4. न्यू मॉडल आहे, 2022चं मॉडल आहे. अँड सिन्स बॉईज विल बी ऑलवेज बॉईज, राहुलने लगेचच त्याची टेस्ट राईड घेतली. सो आय थॉट आय शुड ऑल्सो टेक दिस अपॉर्च्युनिटी टू डू अ रिव्ह्यू. आपण ही रिव्ह्यू करून बघूयात आणि थोडंसं आपल्याला ही कॅमेरा फ्रेंडली होता येईल, थोडंसं इंटरॅक्ट करतात. सो लेट्स सी हाऊ वॉज द टेस्ट राईड अँड द टेस्ट रिव्ह्यू. राईड आणि टेस्ट ड्राईव्ह दोन्हीही झालेले आहेत. मी थोडीशी माहिती देते इथे. ह्याचं जे इन्फोटेनमेंट सिस्टम आहे हे 10.1 इंच सेंटर स्क्रीन आहे, विच इज कंट्रोल्ड बाय रोटरी नॉब. आणि हीटेड स्टेअरिंग व्हील आहे आणि फ्रंट रेअर पार्किंग सिस्टमसुद्धा आहे. अजून बाकी काही फीचर्स आहेत, जसं की तुमचं ॲपल कारप्ले आलं, त्यानंतर अँड्रॉइड ऑटो इंटिग्रेशन आलं, तुमचं ब्लूटूथ आहे आणि 2 USB पोर्ट्सही आहेत आणि व्हॉईस कमांड ही दिलेला आहे. तर आता आपण बॅक साईडला जाऊयात, म्हणजे मागच्या सीट्सला बघूयात. तर तिथे डुअल झोन ऑटोमॅटिक AC कंट्रोलर आहे, व्हेंटिलेटेड सीट्स आहेत, रेअर AC वेंट्स आहेत, USB पोर्ट आणि 12 वोल्ट सॉकेट आहे. हेडलॅम्प्स बघाल तर ॲक्च्युली इथे आता 4 LED लाईट्स इन्स्टॉल्ड आहेत विथ न्यू सिंगल फ्रेम ग्रिल. आणि आपण जर रेअर साईडला बघितले तर त्याचे जे टेल लाईट्स आहेत थोडेसे वेगळे आहेत आधीपेक्षा. आता काहीतरी इट हॅज अ स्ट्रिप कनेक्टिंग बिटवीन देम. सो टेस्ट राईड मी घेतली, खूपच मस्त होती. गाडी तर एकदम ऑसम आहे, खूपच छान आहे. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. इन केस तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ज़रूर करा. वन इम्पॉर्टंट थिंग इज आपल्या चॅनलला ज़रूर सबस्क्राईब करा. आता कुठे हे चॅनलचं नाव आहे. डेफिनेटली टुडेज व्लॉग इज नॉट माय फोटे बिकॉज वी कम अप विथ ट्रॅव्हल व्लॉग्स. So now that we are vaccinated and with the due care, we are definitely planning for a new destination. So let's see. पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया आता कुठेमध्ये. आणि till then, stay safe, stay strong, take care, bye bye.